Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to see the syllabus and nature of question paper of the subject Advanced Costing paper number 3. This is a practical subject, and in this particular subject, we are going to study 4 units, and all the 4 units are practical one. आजच्या या लेक्चरमध्ये आपण जो सब्जेक्ट आहे ॲडव्हान्स कॉस्टिंग पेपर नंबर 3 या सब्जेक्टचा सिलॅबस आणि नेचर ऑफ क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. या सिलॅबसमध्ये एकूण 4 चॅप्टर्स आहेत आणि चारही चॅप्टर्स हे प्रॅक्टिकल चॅप्टर्स आहेत. सो लेट स्टार्ट विथ द syllabus. This is the syllabus. This is unit number 1. The title of unit number 1 is job costing and unit costing. It means there are two parts. First part is titled as job costing and second part is called as a unit costing. Now in job costing we are going to study its meaning, then we will see its features, advantages, limitations and procedure of job costing. या पहिल्या पार्टमध्ये आपण जॉब कॉस्टिंगचं मीनिंग काय आहे, जॉब कॉस्टिंगचे वैशिष्ट्ये कोणकोणते आहेत, जॉब कॉस्टिंगचे वेगवेगळे फायदे कोणते आहेत, त्याचप्रमाणे जॉब कॉस्टिंगच्या वेगवेगळ्या लिमिटेशन्स कोणत्या आहेत, जॉब कॉस्टिंगमध्ये कशा पद्धतीनं अकाउंटिंग केलं जातं, दॅट वी आर गोइंग टू स्टडी इन दिस पर्टिक्युलर फर्स्ट पार्ट. अँड आफ्टर दॅट ॲट द एंड वी आर गोइंग टू स्टडी द प्रिपरेशन ऑफ जॉब कॉस्ट शीट. ओके, इन द प्रिवियस सेमिस्टर वी स्टडीड द प्रिपरेशन ऑफ कॉस्ट शीट. Okay, now in this particular semester we are going to study how to prepare a job cost sheet. Okay, and preparation of job cost sheet is 100% similar to the preparation of cost sheet which we have studied in the previous semester. पाठीमागच्या सेमिस्टरमध्ये जी आपण कॉस्ट शीटची एक्झाम्पल्स पाहिलेली आहेत त्याच सेम फॉर्मॅटमध्ये त्याच सेम प्रकारे आपल्याला या टॉपिकमध्ये जॉब कॉस्ट शीट ही तयार करायची. फक्त तिथं नाव देत असताना आपण कॉस्ट शीट नाव असं देत होतो, या ठिकाणी आपल्याला त्याला जॉब कॉस्ट शीट असं त्याला म्हटलं जातं. ओके, मग ह्या जॉब कॉस्ट शीटचं किंवा जॉब कॉस्टिंगचं मिनिंग काय, जॉब कॉस्टिंगचे वैशिष्ट्य कोणकोणते आहेत, जॉब कॉस्टिंगचे वेगवेगळे ॲडव्हान्टेजेस म्हणजे फायदे कोणते आहेत, जॉब कॉस्टिंगच्या लिमिटेशन्स म्हणजे मर्यादा कोणत्या आहेत, जॉब कॉस्टिंगमध्ये प्रोसिजर कशा पद्धतीनं फॉलो केली जाते आणि जॉब कॉस्ट शीट कशा प्रकारे तयार केली जाते, हा आपला या पहिल्या युनिटचा फर्स्ट हाफ आहे. Okay, after that in the second half, in the second part we are going to study the concept of unit costing. Okay, in this particular part we are going to study its meaning, then its characteristics, that is its features, and after that we are going to calculate the cost, profit and selling price per unit. And for that purpose, for computing the cost per unit, for computing the profit per unit and selling price per unit, we have to prepare a cost sheet. Okay, it is called as a unit cost sheet. Okay, here we have to prepare a cost sheet, but this particular cost sheet should indicate the cost per unit, profit per unit and selling price per unit. या ठिकाणी कॉस्ट शीटच आपल्याला तयार करावी लागते. फक्त त्या कॉस्ट शीटमध्ये आपल्याला कॉस्ट पर युनिट, एक वस्तू तयार करण्यासाठी किती कॉस्ट आली, किती खर्च आला, एक वस्तू विकून किंवा एक वस्तू तयार करून किती प्रॉफिट झाला, त्या एका वस्तूची सेलिंग प्राईस किती, हे फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला कॉस्ट शीट तयार करावी लागते. दिस इज द सेकंड पार्ट ऑफ दिस पर्टिक्युलर फर्स्ट टॉपिक. सो दिस इज द सिलेबस ऑफ फर्स्ट युनिट. द युनिट नंबर 1 इज टायटल्ड ॲज जॉब कॉस्टिंग अँड युनिट कॉस्टिंग, अँड दिस पर्टिक्युलर युनिट इज अ प्रॅक्टिकल युनिट. Okay, so a practical problem is asked on this particular unit. This is unit number 1. Then after that, second unit. The unit number 2 is titled as a process costing. Okay, now question is, what is process costing? Process costing म्हणजे काय, तर process costing is one of the method of costing. कॉस्टिंगच्या ज्या काही वेगवेगळ्या मेथड्स आहेत त्यापैकी प्रोसेस कॉस्टिंग ही एक मेथड आहे. Okay, and this method of costing is used to calculate the cost of goods produced. आपण ज्या वस्तू तयार करतो त्या वस्तू तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च आलेला आहे हे फाइंड आउट करण्यासाठीची ही मेथड आहे. मग ही मेथड कुठे वापरली जाते? दिस प्रोसेस कॉस्टिंग मेथड इज यूज्ड इन दोज बिझनेसेस व्हेअर द गुड्स आर प्रोड्यूस्ड आफ्टर पासिंग थ्रू 2 or more प्रोसेसेस.
ज्या ठिकाणी ज्या बिझनेसेसमध्ये वस्तू तयार करण्यासाठी त्या वस्तूला 2 किंवा त्यापेक्षा जास्त प्रोसेसमधून प्रक्रियेमधून पार व्हावं लागतं आणि मग वस्तू तयार होते, त्या ठिकाणी ही मेथड वापरली जाते. कशासाठी? तर टू फाइंड आउट द कॉस्ट ऑफ गुड्स प्रोड्युस्ड. आपण ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्या तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च आला हे फाइंड आउट करण्यासाठीची ही मेथड आहे, विच इज कॉल्ड एज अ प्रोसेस कॉस्टिंग. अँड इन दिस पर्टिक्युलर टॉपिक वी आर गोइंग टू स्टडी द मीनिंग ऑफ प्रोसेस कॉस्टिंग, different features of process costing, its procedure, then we will see its advantages, what are the different advantages of process costing, then we will see the difference between job costing and process costing, and after that it starts with the practical part, that is calculation of equivalent production and joint products and byproduct. Okay, हे सर्व पाहिल्यानंतर प्रोसेस कॉस्टिंगचं मीनिंग काय, प्रोसेस कॉस्टिंगचे फीचर्स कोणकोणते आहेत, प्रोसेस कॉस्टिंगचे ॲडव्हान्टेजेस काय काय आहेत, त्याचप्रमाणे प्रोसेस कॉस्टिंग आणि जॉब कॉस्टिंगमध्ये फरक काय, आणि यानंतर आपण इक्विव्हॅलंट प्रोडक्शन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं या प्रोसेस कॉस्टिंगवरती आपण एक्झाम्पल्स पाहणार आहोत. अँड ॲट द एंड ऑफ दिस पर्टिक्युलर टॉपिक वी आर गोइंग टू स्टडी द कन्सेप्ट ऑफ जॉईंट प्रॉडक्ट्स अँड बाय प्रॉडक्ट्स. Okay, what is the meaning of joint product, what is the meaning of byproduct, what are its features, that we are going to study in this particular topic. So this is the syllabus of unit number 2, which is titled as process costing. This is unit number 2. Now next unit is unit number 3, which is contract costing. Okay, now this contract costing is also one of the method of costing. Okay, just like process costing, job costing, these are the different methods of costing, and in this particular semester, in this particular subject, we are going to study the different methods of costing. Okay, and these methods are used to calculate the cost. आपण जे काय काम करतो, एखादं वस्तू बनवण्याचं काम असेल, प्रोडक्शन असेल, तर प्रोडक्शनसाठी किती खर्च आला हे फाइंड आउट करण्यासाठीच्या ह्या मेथड्स आहेत. Out of this particular contract costing is also one of the method of costing. ओके, कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग ही एक कॉस्टिंगची मेथड आहे जी कुठे वापरली जाते, तर दिस मेथड इज यूज्ड वेअर द बिझनेसमन अंडरटेक्स डिफरंट कॉन्ट्रॅक्ट्स in order to find out the cost of such contracts and profit from such contract. This particular method is used. ज्या ठिकाणी ज्या कंपन्या वेगवेगळे कन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, मग एखादं कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग असेल, कन्स्ट्रक्शन ऑफ रोड असेल, कन्स्ट्रक्शन ऑफ ब्रिज असेल, कन्स्ट्रक्शन ऑफ डॅम्स असेल, एखादं घर बांधायचं कॉन्ट्रॅक्ट असेल, बिल्डिंग बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट असेल, शाळा बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट असेल, एखादा ब्रिज पूल बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट असेल, ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टची कामं केली जातात त्या ठिकाणी हे कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंग मेथड ही वापरली जाते. ओके, अँड इन दिस पर्टिक्युलर टॉपिक we are going to study the meaning of contract costing, then different features of contract costing. After that we will see the meaning of cost plus contract, what is cost plus contract, what are its different advantages, what are its limitation, and at the end of this particular topic we will prepare the contract account. ओके, या टॉपिकमध्ये आपण कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंगचे मीनिंग काय आहे, कॉन्ट्रॅक्ट कॉस्टिंगचे वैशिष्ट्य कोणकोणते आहेत, त्यानंतर कॉस्ट प्लस कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय, लिमिटेशन्स काय, हे थेरॉटिकल पार्ट पाहणार आहोत. आणि याच्यानंतर आपण कॉन्ट्रॅक्ट अकाउंट कशा पद्धतीने तयार केलं जातं याचे एक्झाम्पल देखील पाहणार आहोत. दिस इज द सिलेबस ऑफ युनिट नंबर 3. नाव द लास्ट युनिट नंबर 4. Unit number 4 is titled as operating costing. Okay, and into bracket specifically it is mentioned that we are concerned only with the transport costing. ओके, आपल्याला ऑपरेटिंग कॉस्टिंगमध्ये फक्त एकच पार्ट आहे, तो म्हणजे ट्रान्सपोर्ट कॉस्टिंग. ओके, ट्रान्सपोर्ट कॉस्टिंग, वी नो दॅट सर्टन पीपल्स आर इन्व्हॉल्ड इन द ट्रान्सपोर्ट बिझनेस. काही लोक ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत असतात, मग ते गुड्स ट्रान्सपोर्टेशन असेल, एका ठिकाणावरून दुसरीकडे वस्तूंची गुड्सची वाहतूक करणे हा एक प्रकार असतो, आणि दुसरा असतो तो म्हणजे पॅसेंजर ट्रान्सपोर्ट, लोकांची इकडून तिकडे ने-आण करणे. फॉर एक्झाम्पल एस-टी असेल, बस असेल, ओके, किंवा एखादे प्रायव्हेट व्हेकल असेल, त्यातून लोकांना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी ने-आण केली जाते. इट इज कॉल्ड एज अ पॅसेंजर ट्रान्सपोर्ट. ओके, मग हे जे काय ट्रान्सपोर्ट
बिझनेसेस असतात, या ट्रान्सपोर्ट बिझनेसेसमध्ये कशा पद्धतीनं ट्रान्सपोर्ट कॉस्टिंग मेथड वापरली जाते हे आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. Okay, in this particular topic we are going to study how the transport costing method is used by the transport businesses. एखादा ट्रान्सपोर्ट व्यावसायिक असेल तर तो व्यावसायिक या मेथडचा कशा पद्धतीने वापर करतो हे आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. नाव वी विल सी द कंटेंट्स ऑफ दिस टॉपिक. इन दिस टॉपिक फर्स्ट वी विल स्टडी द मीनिंग ऑफ ऑपरेटिंग कॉस्टिंग, देन वी विल स्टडी द फीचर्स ऑफ ऑपरेटिंग कॉस्टिंग. ऑपरेटिंग कॉस्टिंग म्हणजे काय, या ऑपरेटिंग कॉस्टिंगचे वेगवेगळे फीचर्स वैशिष्ट्य कोणकोणते ते आपण पाहणार आहोत. आफ्टर दॅट वी विल स्टडी द सब्जेक्ट that is the topic transport costing, in which we will study its meaning, its objectives, then how the costs are classified under transport costing, and at the end we will prepare the operating cost sheet, which is also called as a transport cost sheet. Okay, here the word cost sheet is also repeated. Okay, आपल्याला या टॉपिकमध्ये देखील कॉस्ट शीट तयार करायचे, बट the format of preparing operating cost sheet is far different from the format ऑफ कॉस्ट शीट विच वी हॅव स्टडीड इन द प्रिव्हियस सेमिस्टर. आपण पाठीमागच्या सेमिस्टरमध्ये 5व्या सेमिस्टरमध्ये ज्या फॉर्मॅटमध्ये कॉस्ट शीट तयार केली त्यापेक्षा ऑपरेटिंग कॉस्ट शीट तयार करणं हे एकदम इझी आहे, एकदम शॉर्ट आहे, आणि त्याचबरोबर ते आपल्याला वेगळ्या फॉर्मॅटमध्ये तयार करावं लागतं. ओके, या टॉपिकमध्ये सुरुवातीला आपण ऑपरेटिंग कॉस्ट शीटचं मीनिंग, ऑपरेटिंग कॉस्ट शीटचे फीचर्स काय काय आहेत हे पाहणार. त्यानंतर ट्रान्सपोर्ट कॉस्टिंग जो आपला टायटल आहे त्या ट्रान्सपोर्ट कॉस्टिंगचं मीनिंग काय, त्याचे ऑब्जेक्टिव्स काय असतात, ट्रान्सपोर्ट कॉस्टिंगमध्ये कॉस्ट म्हणजे खर्चाचं क्लासिफिकेशन कशा पद्धतीने केलं जातं हे आपण पाहणार आहोत. आणि सर्वात शेवटी ट्रान्सपोर्ट कॉस्ट बिझनेसेस ऑपरेटिंग कॉस्ट शीट कशा पद्धतीने तयार करतात हे देखील आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. दिस इज द सिलेबस ऑफ युनिट नंबर 4. ओके, हा आपला जो काही युनिट नंबर 4 आहे त्या 4थ्या युनिटचा सिलेबस आहे. दीज आर द 4 युनिट्स अँड ॲज आय टोल्ड यू अर्लियर दॅट ऑल द 4 युनिट्स ओके आर प्रॅक्टिकल युनिट्स. चारीच्या चारी जे युनिट्स आहेत हे प्रॅक्टिकल युनिट्स आहेत. नाव दीज आर द रेफरन्स बुक्स अँड रेफरन्स वेबसाईट्स फॉर युअर इन्फॉर्मेशन. All the 4 topics which we have just seen are available in all these books which are mentioned over here. आपले जे काही सिलेबसमध्ये 4 युनिट्स आहेत, 4 टॉपिक्स आहेत, ते सर्व टॉपिक तुम्हाला या जे काही रेफरन्स बुक्स दिलेले आहेत त्यामध्ये मिळू शकतात. फर्स्ट बुक इज टायटल्ड ॲज कॉस्ट अकाउंटिंग ऑफ जैन अँड नारंग. Second book is also titled as Cost Accounting, written by M.N. Arora. Third book is titled as Cost Accounting, which is written by Jawaharlal. Fourth book is titled as Cost Accounting, written by Maheshwari. Fifth book is titled as Cost Accounting, written by Khanna, Pandey and Ahuja. Sixth book is Cost Accounting, written by P.V. Ratnam. Then seventh book is written by B.K. Bhar, which is titled as Cost Accounting, and last book is titled as Cost Accounting Standards, written by M.N. Arora. These are the reference books for your reference purpose, and these are the 2 reference websites. First website is www.icai.org. We know that it is an official website of Institute of Chartered Accountants of India, and second website given over here is www.icmai.in, which is an official website of Institute of Cost and Management Accountants of India. Okay, on these 2 websites also you can get the study material, the contents of our syllabus. These are the reference books and reference websites. Now the last part of this particular lecture, that what is the nature of question paper of this particular subject. Okay, we have 70-30 pattern, 70 marks for semester end examination and 30 marks are allotted for the internal evaluation. 70 marks आपला सेमिस्टर एंड एक्झाम होते आणि आपल्याला माहिती आहे 70 मार्कपैकी आपल्याला पासिंगसाठी 70पैकी आपल्याला पासिंगसाठी वी नीड टू स्कोअर मिनिमम 28 मार्क्स फॉर पासिंग. ओके, आउट ऑफ 70 जेवढे आपले मार्क्स आहेत त्याच्या 40% 40%. 70 मार्कच्या 40% म्हणजे 7 चोक 28 मार्कला पासिंग आहे सेमिस्टर एंड एक्झामला. आणि जे इंटरनल इव्हॅल्युएशन आहे 30 मार्काचं, त्या 30 मार्काच्या 40% 40% म्हणजे किती, 30च्या 40% म्हणजे 12, मिनिमम 12 मार्क्स हे आपल्याला इंटरनल इव्हॅल्युएशनमध्ये लागतात. ओके, सो सी द सिलेबस नेचर ऑफ क्वेश्चन पेपर ऑफ दिस पर्टिक्युलर सब्जेक्ट. Before
looking at the nature of question paper, we have to read the instruction. There are two instructions. First instruction is attempt any 3 questions from question number 1 to question number 4. According to this instruction, we have to solve only 3 questions from question number 1 to 4. बघा मग question number 1 काय? Question number 1 is practical problem of 20 marks. Question number 2 is also a practical problem of 20 marks. Question number 3, practical problem of 20 marks. And question number 4 is also a practical problem of 20 marks. पहिले जे चारही प्रश्न आहेत ते चारही प्रश्न हे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्सवरती आहेत. प्रत्येक प्रॉब्लेम हा 20 मार्काचा आहे. आणि हे जे काही 4 प्रॉब्लेम्स आहेत, हे जे काही 4 प्रॉब्लेम्स आपल्याला दिलेले आहेत, या 4पैकी ओके इन्स्ट्रक्शन नंबर 1 प्रमाणे आपल्याला किती प्रॉब्लेम सॉल्व करायचे आहेत? फक्त वी हॅव टू सॉल्व ओनली 3 प्रॉब्लेम्स. मग एक प्रॉब्लेम 20 मार्काचा, असे 3 प्रॉब्लेम म्हणजे झाले 20 त्रिक 60 मार्क हे एक्झाम्पलसाठी. ओके, आपल्याला क्वेश्चन नंबर 1, क्वेश्चन नंबर 2, क्वेश्चन नंबर 3 आणि क्वेश्चन नंबर 4 हे चारही प्रॉब्लेम्स दिले जातात. या 4पैकी आपल्याला कोणतेही 3 प्रॉब्लेम्स हे सॉल्व करायचे आहेत. एक प्रॉब्लेम 20 मार्काचा आहे, एक प्रॉब्लेम 20 मार्काचा, म्हणजे 3 प्रॉब्लेमचे झाले 60 मार्क. एकूण पेपर आपला असतो 70 मार्काचा. 70 मार्कांपैकी 60 मार्क इथं झाले, उरले फक्त 10 मार्क. बघा मग सेकंड इन्स्ट्रक्शन काय? सेकंड इन्स्ट्रक्शन इज क्वेश्चन नंबर 5 इज कंपल्सरी. व्हॉट इज क्वेश्चन नंबर 5? बघा इथे क्वेश्चन नंबर 5 आहे राईट शॉर्ट नोट्स. किती शॉर्ट नोट आपल्याला लिहायचे आहेत? बघा ब्रॅकेटमध्ये मेन्शन केले एनी 2 आउट ऑफ 4. It means you will be given 4 short notes, out of which you have to solve only 2 short notes, and total marks for short notes are 10 marks. एकूण शॉर्ट नोटसाठी मार्क्स किती आहेत? तर 10 मार्क आहेत. 10 मार्कासाठी 2 शॉर्ट नोट, म्हणजे एक शॉर्ट नोट ही 5 मार्कासाठी असणार आहे. म्हणजे हा जो काय एकूण आपला पेपर आहे, किती मार्क्सचा पेपर आहे? 70 मार्काचा. यापैकी 70 मार्कांपैकी 60 मार्क्स जे आहेत ते प्रॅक्टिकल प्रॉब्लेमसाठी आहेत, आणि फक्त जे शेवटचा क्वेश्चन आहे शॉर्ट नोट्सचा तो 10 मार्कासाठी आहे. Okay, so this is the nature of question paper. So that's it with today's lecture. In today's lecture we have seen the syllabus of the subject. We have seen the detailed syllabus, unit wise syllabus of all the 4 units, and we have seen that all the 4 units of this particular subject are practical subjects, are practical units. जे चारीचे चारी टॉपिक्स आहेत हे सर्व प्रॅक्टिकल टॉपिक्स आहेत. आफ्टर दॅट वी हॅव सीन द लिस्ट ऑफ रेफरन्स बुक्स अँड रेफरन्स वेबसाईट्स, अँड जस्ट वी हॅव सीन द नेचर ऑफ क्वेश्चन पेपर. आणि नेचर ऑफ क्वेश्चन पेपरमध्ये आपण पाहिले की आपला पेपर हा 70 मार्कचा असेल. 70 मार्कापैकी 60 मार्क हे प्रॅक्टिकल प्रॉब्लेमसाठी आहेत, आणि उरलेले 10 मार्क हे फक्त शॉर्ट नोटसाठी म्हणजे थ्योरीसाठी आहेत. सो दिस इज द नेचर ऑफ क्वेश्चन पेपर. यू शुड राईट डाऊन दिस पर्टिक्युलर सिलेबस अँड nature of question paper in your notebook. In the next lecture we will start with the unit number 1 of our syllabus. So thank you very much.